नमस्कार, मी मनीषा काळे. लई भारी या रेसिपी चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी मऊ, लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी इडली कशी बनवायची आणि त्याच्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं हे दाखवणार आहे. आणि आपलं प्रमाण व्यवस्थित असेल तर आपली इडली अगदी व्यवस्थित होते. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे घरात जो अवेलेबल असेल तो. आणि त्याचबरोबर 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आणि उडदाच्या डाळीमध्येच मी येथे 1 चमचा मेथीचे दाणे टाकत आहे. डाळ आणि तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. डाळ आणि तांदूळ धुवून झालेले आहेत आणि मी आता त्यामध्ये पाणी टाकून 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे. आपली डाळ आणि तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा. सात ते 8 तासानंतर तांदूळ आणि डाळ भिजलेले आहेत. परंतु डाळ आणि तांदूळ घालण्याच्या आधी मी येथे 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून एक 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवणार आहे. इथे तांदूळ, डाळ आणि पोहे आपले दळण्यासाठी तयार आहे. सुरुवातीला मी येथे तांदूळ दळून घेणार आहे. अर्धे तांदूळ मी दळून घेते आणि अर्धे तांदूळ मी पोह्यांसोबत दळणार आहे. तांदूळ दळताना मी येथे पाण्याचा वापर करणार नाही आहे. आणि अगदी आपल्याला तांदूळ हे बारीक दळून घ्यायचे आहे. तांदूळ दळून झालेले आहेत आणि मी आता इथे डाळ दळून घेते. डाळ दळताना मी येथे एक अर्धा कप पाणी घालून ही डाळ दळते आहे. डाळ पण आपल्याला अगदी व्यवस्थित आणि बारीक दळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळ ही आपली दळून झालेली आहे. आणि आता राहिलेले तांदूळ आणि पोहे मी येथे दळून घेणार आहे. त्यामध्येही मी साधारण 1 कप पाणी टाकते आहे आणि तेही छान बारीक दळून घेणार आहे. डाळ, तांदूळ आणि आपले पोहे दळून झालेले आहे. मी आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आपलं इडलीचं पीठ छान तयार झालेलं आहे, पण ते थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे मी त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकते आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि अगदी पांढरं शुभ्र देखील दिसत आहे. हे पीठ एक फर्मेंट करण्यासाठी मी 8 ते 9 तास ठेवणार आहे. आठ ते 9 तास झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता 8 ते 9 तासानंतर आपलं पीठ छान फुगलेलं आहे. आणि आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेते मी परत एकदा. आणि यामध्ये
चवीनुसार मीठ टाकते आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1-2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक लिंबू टाकलेला आहे. आता मी या इडलीच्या प्लेट घेऊन त्यांना तेल लावून घेते. लिंबू टाकण्यामागचं कारण असं की आपलं जे इडलीचं पात्र आहे ते अजिबात काळं होत नाही. आणि आता मी यामध्ये हे इडलीचं पीठ टाकत आहे. अगदी जास्त भरूनही हे पीठ टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे आपली डिश भरून झालेली आहे आणि अगदी अलगद मी या इडली पात्रात ही डिश ठेवते आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या डिश भरून घेणार आहोत. आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला या इडल्या 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायच्या आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहे. आता आपण चेक करूया आपल्या इडल्या तयार आहे की नाही. आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. इडल्या झाल्यानंतर त्या लगेच काढायच्या नाही आहे. एक 5 ते 7 मिनिटं थोडंसं थंड होऊ द्यायचे आहेत आणि मग त्या काढायच्या आहेत. आता मी तुम्हाला इडली काढून दाखवते. तुम्ही बघू शकता आपली इडली अगदी हळुवारपणे आणि अलगद निघालेली आहे आणि अगदी छान दिसते. मऊ, पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत. अशा प्रकारे आपली इडली तयार झालेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.